आपण बनवणार आहोत अगदी चटपटदार आणि मस्तपैकी अशी तोंडाची चव वाढवणारी आणि भूक वाढवणारी अशी मसाला भेंडी, म्हणजे भरून भेंडी मसाला करणार आहोत आपण अगदी छान आणि मस्त सोप्या पद्धतीने। तर चला बघूया याला लागणारं साहित्य आणि बनवायची कृती। तर इथं मी भेंड्या घेतलेल्या आहेत, हे बघा स्वच्छ धुवून सुकून घेतलेल्या आहेत। हे बघा मस्त हिरव्यागार अशा कवळ्या भेंड्या घेऊन आले। आज मस्तपैकी आपण चटपटदार अशी मसाला भेंडी बनवणार आहोत, खूप छान लागते चवदार। सर्वप्रथम हे ज्या भेंड्या आहेत आपल्या त्या मागून पुढून अशा थोड्याशा कट करायच्या आणि त्यानंतर असं मधून थोडीशी याला चीर पाडायची, जास्त पाडायची नाही म्हणजे नाही तर पूर्ण तुटून जाईल। थोडीशी आपली किंचित पाडायची मधोमध। हे असे मागचे पुढचा भाग काढून घ्यायचा भेंडीचा। ही भेंडी जी आहे ना, ही अशा प्रकारे तुम्ही सकाळी टिफिनसाठी किंवा रात्रीच्या जेवणामध्ये घाईगडबडीत आपल्याला सुचत नाही काय बनवावं, तर त्यावेळेस सुकी भाजी म्हणून तुम्ही ही भरलेली भेंडी तुम्ही करू शकता। झटकीपट तयार होती भाजी, ही काही वेळ लागत नाही कारण भेंडी आपली वाफेवर झटकीपट शिजून निघते। त्या सर्व भेंड्या आता मी व्यवस्थित कट करून घेते। हे बघा असे मधोमध चिरा पाडायच्या। हवा त्याच्यामध्ये थोडंसं किंचित मीठसुद्धा तुम्ही लावू शकता, नाही लावलं तरी काही हरकत नाही। हे बघू शकता छान अशी मस्त कवळी भेंडी हे सर्व अशा कट करून घेतलेल्या आहेत, मधून चिऱ्या पाडून घेतलेल्या आहेत। आता आपण हे थोड्याशा गरम पॅनमध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे। हे बघा आता थोडंसं परतून घेते, तेल बिल काही टाकायचं नाही आहे, फक्त आपल्याला याला मस्त गरम पॅनमध्ये परतून घ्यायचं, जेणेकरून काय होतं याच्यामधला जो लाळूसपणा असतो, चिकटपणा असतो तो निघून जातो आणि आपली भेंडी जी आहे ती सुटसुटीत बनते, अगदी म्हणजे नॉनस्टिकी बोलतात ना तशी बनते, म्हणजे अजिबात याच्यामध्ये चिकटपणा राहत नाही। असं थोडा वेळ भाजून घेतला की तर थोडा वेळ भाजून घ्यायचे 1-2 सेकंड आणि त्यानंतरच पुढची प्रोसेस करायची। तर भाजून काढलेले आहे व्यवस्थित, तर आता ही मी सगळी काढून घेते एका प्लेटमध्ये। तुम्ही अशा प्रकारे भेंडी नक्की करून बघा, सर्वजण आवडीने खातील भेंडी ही। आता बघा इथे मी शेंगदाणे आणि लसूण भाजून घेतले आणि मस्त असं बारीक कूट करून घेतला आहे मिक्सरमध्ये। तुम्ही हवं त्याच्यामध्ये खोबरंसुद्धा टाकू शकता। आता इथं मी चवीनुसार मीठ ह्याच्यामध्ये टाकून घेते। जे आपण भेंडीचं स्टफिंग बनवत आहे, ज्याला आपण मसाला भेंडी म्हणतो, तर हे बघा इथे 2 मोठे चमचे मी तिखट वापरते, लाल मसाला मिरची पावडर। तुम्ही कमी तिखट खात असाल तर इथे तिखट कमी वापरा। त्यानंतर इथे टाकायचं आपण हळद अर्धा चमचा, जास्त नाही टाकायची कारण भेंडीमध्ये तर ॲक्च्युली हळद नसतीच, पण आपण मसाला भेंडी बनवत आहोत म्हणून याच्यामध्ये हळद टाकायची। तर अर्धा 1 चमचा हळद टाकली, त्यानंतर धना पावडर अर्धा चमचा टाकते आणि त्यानंतर स्पायसी असा गरम मसाला टाकायचा आहे, जे आपले खडे मसाले त्याचं पावडर आहे, गरम मसाला पावडर टाकून घ्यायचं याच्यामध्ये। हे बघा अर्धा 1 चमचा गरम मसाला पावडर टाकले आहे, मीठ टाकलं आहे, सर्व मसाले आपले डेली रुटीनचे आपण टाकून घेतलेले आहेत। तर ते सर्व मिक्स करून घेते। अगदी ड्राय वाटत असेल म्हणजे सुकं सुकं तर याच्यामध्ये थोडासा ओलसरपणा द्यायचा पाणी टाकून किंवा थोडंसं तेल टाकून। काय होतं थोडंसं ओलसरपणा दिला की स्टफिंग जी आहे ती आपली भरता वेळेस चांगली पॅक बसती, म्हणजे बाहेर निघत नाही आणि सुटत नाही। आणि असं सुका सुका असला की ते सगळं बाहेर सुटलं जातं तेलामध्ये टाकता क्षणी, त्यामुळं थोडंसं ओलसरपणा द्यायचा। हे अशा प्रकारे भरलेलं कारलं, भरलेलं वांगं, भरलेला दोडकासुद्धा होऊ शकतो। ते बघू शकता मस्त नरम आणि सॉफ्ट असं बारीक मस्त पेस्ट झालेली आहे आपली। सर्व मसाले मिक्स केले आहे, शेंगदाणे लसूणचं सारण तयार केलं आहे। तर आता आपण एक एक करून हे सगळे जे मसाला आहे सर्व आपल्या भेंडीमध्ये व्यवस्थित भरायचा आहे। हळूहळू घाई करायची नाही, नाहीतर तुटून जातील भेंडी आपली, त्यामुळं हळूहळू हलक्या हाताने हा सर्व मसाला पॅक करायचा आहे चारी बाजूनी। हे बघा थोडासा ओलसरपणा दिल्यामुळं मसाला अगदी व्यवस्थित पॅक झाला आहे, अजिबात निघणार नाही। आणि सुका सुका ठेवला असता तर तो आतापर्यंत खाली पडून गेला असता, त्यामुळं थोडासा ओलसरपणा तेलाने किंवा पाण्याने याला द्या। हे बघा मस्त व्यवस्थित पॅक झाला आहे मसाला आपला, असं छान स्टफिंग तयार होणार आहे। तर आता मी सर्व भेंड्या घेतल्या आहेत मस्त पॅक करून मसाल्यामध्ये, सर्व मसाले जे आहेत ते व्यवस्थित मी भरून घेतले आहेत। हे बघा छान असे भेंडी आपला मसाला तयार झाला आहे। हा उरलेला मसाला हे सुद्धा वापरायचा आहे। तर चला आपण बनवूया।
तर एका पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे, बघू शकता. एवढ्या तेलामध्ये आपली भाजी जी आहे ते तयार होईल, मसाला भेंडीची. तर थोडीशी हळद टाकते आणि थोडंसं मीठ टाकते. आता हळद आणि मीठ असं तेलामध्ये सुरुवातीला टाकलं ना की आपले छान असा मस्तपैकी अजून जास्त फ्लेवर मस्त येतो. कारण की कधी कधी काय होतं, आपल्याकडून हळद मीठ थोडं कमी पडलं जातं भाजीमध्ये, त्यामुळं हे असं तेलात टाकलं की पूर्ण एकजीव होऊन जातं. आता हा मसाला जो आहे उरलेला आपला, म्हणजे जे आपण वाटण केलं आहे त्याच्यामध्ये सर्वप्रथम टाकून घ्यायचे, जेणेकरून चांगलं व्यवस्थित मेल्ट होईल आणि भेंडीमध्ये एकजीव होऊन जाईल. तर सुरुवातीला हे हळद मिठात थोडासा हा मसाला परतून घ्यायचा आहे. मस्त असं व्यवस्थित थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या ज्या भेंड्या आहेत ह्या आपण भरून ठेवल्या आहेत त्या सगळं टाकून घ्यायच्या. अगदी 5 मिनिटात होणारी भाजी आहे तयार, झटकेपट तुम्ही बनवून खाऊ शकता. याला लहान मुलांसाठी जर बनवत असाल तर याच्यामध्ये तिखट अजिबात वापरू नका, फक्त थोडासा किंचित असा मसाला वापरायचा. बाकी शेंगदाणे वगैरे ते हेल्दी आहेच आपल्यासाठी. लहान मुलांना फक्त स्पायसी कमी करा. आता हे सर्व मिक्स करून घेतले आणि आता देते मी याला 5 मिनटं वाफेवर, मंद आचेवर. तर हे बघू शकता 5 मिनटामध्ये आपली जी भाजी आहे अगदी नरम सॉफ्ट अशी तयार झाली आहे. खाण्यासाठी परफेक्ट अशी मस्त शिजून झालेली आहे. सॉफ्ट भेंडी आपण अगोदर भाजून घेतल्यामुळं ती अगोदरच सॉफ्ट झाली आहे, म्हणजे नरम झालेली आहे, म्हणून काही वेळ लागला नाही जास्त. ते बघू शकता व्यवस्थित मसाला आपला परतून झाला आहे. तर आता मी काढते एका प्लेटमध्ये सर्व करते. हे बघा कुठेही चिकटपणा नाही आहे. जो भेंडीमध्ये जो लाळूसपणा असतो, चिकटपणा आहे, तो सर्व नाहीसा झाला आहे आणि मोकळी सुटसुटीत अशी मसाला क्रिस्पी भेंडी आपली तयार झाली आहे खाण्यासाठी. गरमागरम अगदी तोंडाला पाणी सुटणारी अशी मसाला फ्राय भेंडी तयार झाली आहे खाण्यासाठी. ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा गरमागरम रोटीसोबत तुम्ही याची आस्वाद घ्या. अगदी भूक मिटणारी ही भाजी आहे. टिफिनसाठी पण तुम्ही बनवून नेऊ शकता, सर्वजण आवडीने खातील. तर अशा प्रकारे नक्की भेंडी बनवा, तुम्हाला आवडली असेल रेसिपी तर. आणि चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.